देवगड तालुक्यात पाडव्याच्या मुहूर्तावर हेमंत जयप्रकाश मोनकर यांच्या हापूस आंबा कलम बागेतील 5 डझनची आंबा पेटी मार्केटमध्ये पाठवण्यात आली आहे। पाडव्याच्या मुहूर्तावर पाठवलेल्या या 5 डझन हापूस आंबा पेटीला 5 ते 6 हजार एवढा दर मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे। आम्ही पाडव्याच्या मुहूर्तावर आज आम्ही सुरुवात केली आहे आणि सदर म्हणजे आता असंख्य शेतकरी त्यांचं पण आता ते पण सुरुवात करतील आणि आनंदाचं वातावरण आहे। आणि साधारण आम्हाला 5 डझनच्या पेटीला 5 ते 6 हजार रुपये दर मिळत आहे। त्याप्रमाणे अजून दर चांगला आहे आणि पुढे असंख्य अजून आमच्या पेट्या आमच्याकडनं वाशी मार्केटला जातील आणि इतर इतरच्या ठिकाणी आमचे इतर शेतकरी आहेत त्यांच्या पण पेट्या वाशी मार्केटला रवाना होतील। म्हणून आज पाडव्याचा मुहूर्त म्हणून आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे। तर ही आमची 5 डझनची पेटी आहे। तर साधारण ह्याचा दर आम्हाला वाशी मार्केटला 5 ते 6 हजार किंवा 7 हजार रुपयापर्यंत पण मिळत आहे। अजून दर चांगला आहे आणि यंदा आंब्याचं उत्पन्न थोडंफार कमी असलं तरी पण आम्हाला दर चांगला मिळेल अशी अपेक्षा। यंदा शक्यता कमी आहे कारण कसं आहे आंबा पण यंदा देवगडचं थोडंसं उत्पन्न कमी असल्यामुळे त्यामुळे शक्यता कमी वाटते। थोडंफार उतरला तर इकडे तिकडे 500 रुपये असं होऊ शकतं पण त्याला अजून वेळ आहे, त्याला महिना जाईल आणि साधारण आमच्याकडे मे एंडिंग पर्यंत आंबा असतो आणि मेच्या एंडिंग पर्यंत साधारण थोडाफार दर उतरण्याची शक्यता आहे। साधारण 3.5 ते 4 हजार रुपये दर राहील पण सध्या तरी आता 5 ते 6 हजार रुपये दर चालू आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।